नमस्ते. आज मी करंजीचं सारण बनवते पहिलं आणि नंतर तुम्हाला मी पीठ मळून दाखवेन. आज साधे आणि सोपे, कुरकुरीत आणि खुसखुशीत असे करंजी झटपट. पहिलं सारण बनवून घ्यायचं. त्यासाठी बघा 2 वाट्या खोबरं घेतलाय. 2 वाट्या एवढे मोठे खोबरं, 1 वाटी रवा म्हणजे 1 कप रवा, आपल्या 2 टीस्पून 2 चमचे आपण खसखस घ्यायचा आणि आपलं ड्रायफ्रूट काजू आपल्याला पाहिजे तशी घ्यायचे. आणि हे पण 4 चमचे घेतले तीळ, सफेद तीळ. आणि आपल्याला 1 वाटी पिठी साखर आणि रवा भाजायला आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. आता पहिला मी काय करते, काजू भाजून घेते. आपले काजू मस्त भाजून झाले. आता काजू काढून घेते. आता आपण त्याच्यामध्ये तीळ टाकूया. तीळ आणि खसखस एकत्र भाजला तरी पण चालेल. आपला तीळ आणि खसखस चांगला भाजलाय. आता आपण काढून घेते. आता इथे खोबरा भाजून घेते. खोबरा पण चांगला न करपवता आहे ना, चांगला ढवळत ढवळत भाजून घ्यायचा. म्हणजे थोडा पण करपला नाही पाहिजे. असा खोबरा चांगला भाजून घ्यायचा कलर येईपर्यंत. म्हणजे कसं माहितीये, खोबरा चांगला भाजला ना की सारण आपलं किती दिवस पण राहू शकतो. महिनाभर राहिला ना तरी तो खवट होत नाही. आता आपण असं थोडा कच्चा भाजला ना खोबरा तर तो सारण आपला खराब होतो. म्हणून खोबरा चांगला भाजून घ्यायचा. आपला चांगला खोबरा भाजलाय. आता काढून घेते. आता आपल्याला हा 1 कप रवा घेतलेला भाजायचा आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकते. आणि तुपामध्ये चांगला फुलेपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. आणि रव्याचा थोडा कलर पण चेंज झाला पाहिजे. रवा पण कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि रवा कसा बारीक गॅसवर, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. फुल गॅसवर भाजायचा नाही. रवा बघा मस्त भाजलाय. एकदम बारीक मीडियम गॅसवर असा करून भाजत राहिले. आणि कलर पण छान आलाय. आता हा रवा काढून घेते आपल्या खोबऱ्यामध्ये. दिलू हे बघ काय करते. हे आता सारण आपलं सर्व तयार झालेलं आहे. आता फक्त मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये हे आपले तीळ आणि खसखस, वेलची पावडर 1 चमचा घ्यायची. हे आपले काजू, आणि आता आपल्याला आहे ना जेवढं गोड पाहिजे ना तेवढं आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. आता मी 1 कप घेतली आहे. आता बघूया आपण पावणा कप, अर्धा कप टाकून. पण मला वाटतं ते 1 कप सगळीच लागणार आहे, कारण सारण आपलं भरपूर झालेलं आहे. आणि सारण कसं माहिती आहे का, गोडच पाहिजे. करंजी खाताना कसा गोड लागला पाहिजे. आपलं सारण मस्त रेडी झालेलं आहे. आता हे सारण आहे ना तुम्ही महिनाभर आधी करून ठेवलात तरी पण चालेल. पण आता महिनाभर कशाला हवं आहे, आताच 8 दिवसावर आपली दिवाळी आलेली आहे. महिनाभराची काही गरजच नाही. म्हणजे कसं महिनाभर करून ठेवलात तर चालेल. आता तुम्ही सारण बनवला आणि समजा दिवाळीला थोडे करंजे केले आणि राहिलं सारण तरी ते महिनाभर राहिलं तरी चालेल. असं खराब नाही होणार. असा आपला डब्बा घ्यायचा आणि डब्यामध्ये भरून ठेवायचं. सारण तयार असलं की करंज्या पटापट होतात. आता तुम्ही जॉबला जात असाल ना तर एक दिवशी तुम्ही सारण बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी करंज्या करा. आता मी कसं केलं, आता मला एकटीला सगळंच होत नाही ना, म्हणून मी पहिलं सारण बनवून घेतलं. आता उद्या करंज्या करणार. हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि 1 कप कमीत मी साखर टाकलेली आहे. बघा थोडी उरलेली आहे. म्हणजे जास्त पण गोड नको ना, खूपच गोड होईल. हे आपलं करंजीचं सारण रेडी. आपला नमस्ते झालाय ना बोलून, कारण सारण बनवलं मी. आता हा मी सारण बघ पहिला मी बनवून घेतलंय बघा. तर तुम्हाला दाखवते. आपलं सामान रेडी आहे सारणाचं. आता आपल्याला पिठाचं तुम्हाला प्रमाण सांगते. आता पीठ पण मी जेव्हा शंकरपाळीचं साहित्य आणलं ना तेव्हाच मी हे पीठ पण आणलं. तुम्हाला माहिती आहे, अर्धा किलो पीठ मी असे 2 पुढे आणलेले.
आता तुम्ही अर्धा किलो पीठ घेतलात ना, तर तिथूनच मापून घ्यायचा तेल 125 ml असं तेल मापून घ्यायचा. म्हणजे अर्धा कप तुम्हाला समजला नाही तर तुमचा कप जर मापाचा असेल ना, असा हा कप आहे ना वाटी, ही कपाची आहे बरोबर. जे मापाचे कप असतात ना त्या कपाच्या मापानेच ही एक वाटी आहे. ते मी अर्धी वाटी तेल घेतलंय आणि चिमटीभर आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घ्यायचं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता साहित्य बघा इथे मी काय काय माझ्या खाली भांडी दिसत आहेत ना. ही परात मी घेतली आहे, हे कातणी घेतली आहे. ही परात कशाला घेतली आहे, पीठ चाळायला. ही चाळण घेतली आहे. हे वाटगा कशाला घेतलं आहे, पीठ मळायला. आणि हे घेतलं आहे तडक्याचं भांडं, तेल गरम करायला. आता असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला पहिलं पीठ चाळून दाखवते. आणि तोपर्यंत आहे ना, मी पीठ चाळेपर्यंत पप्पूला हे तेल गरम करून आणायला सांगते. आणि हे तेल असं गरम करायचं आहे की कडकडीत त्याचं मोहन घालायचं आहे पिठामध्ये. हे बघा, आता पप्पूने गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इथे मी पीठ चाळून घेतले बघा. पण चाळून घ्यायचा पीठ पण चांगलं आहे, कारण आमचा जो वाणी आहे ना दुकानदार, तो एकदम साफ सुथरं सामान ठेवतो. सर्व चांगलं सामान ठेवतो बघा. पिठामध्ये काही सुद्धा घाण नाही आहे. आता आपण पिठामध्ये आहे ना मीठ टाकूया. मीठ कसं जरा 2 चिमटी टाकायचं आपल्या अंदाजाने, चवीला लागेल असं. आता आपलं तेलाची वाट बघायची. तेल आपल्याला गरम होतोय ना, कडकडीत आपल्याला तेल करायचं आहे. तेलाला वाफ आली पाहिजे एवढं कडकडीत मोहन घालायचं आहे तेलामध्ये. आता तेल चांगलं कडकडीत झालेलं आहे. आता पिठामध्ये कसं ओततोय बघा पप्पू. असं चांगला तेल आहे ना कडकडीत झाला पाहिजे. तेल चांगला कडकडीत आणि पीठ चांगलं फसफसला पाहिजे. आणि चमच्याने असं चांगलं ढवळून घ्यायचा. हात नाही घालायचा पिठामध्ये तेल ओतल्यावर. आता चांगला तेल बघा सर्व पिठाला चोळून घेतलेलं आहे. आणि सगळं अशी बघा मुठला कशी वळतात. आता पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. आपण चपातीच्या गोळ्यासारखा, म्हणजे एकदम चपाती कशी एकदम मऊ करतो ना आपण, तेवढा पण एकदम मऊ नाही करायचा आणि एकदम कडक पण नाही करायचा. थोडा थोडा पाणी टाकत मळून घेऊया. आता बघा असं मस्त पीठ असं चपातीच्या गोळ्यासारखा मळून घेतलेला आहे. आणि मस्त चांगला मळून घ्यायचा. आता चांगलाच आपण मळून त्याला रगडून घेतलेला आहे. आता जरा त्याला आराम करायला ठेवूया 10-15 मिनटं. घेतलं होतं वाटगं मळायला, पण म्हटलं परात पण छोटी आहे ना वाटगी एवढी बघा. आता याला 10-15 मिनटं आराम करू दे जरा. आपली 10-15 मिनटं झाली आहे. पीठ एकदम मस्त छान झालंय बघा. आणि चांगलं मुरलं आहे पण, आणि मऊ पण झालं आहे. आता थोडं मळून घ्यायचं चांगला. आता पीठ बघा मस्त मळून झालं आहे. परत आपण असा गोळा करून ठेवला होता ना, ते आता परत मळून घेतलंय बघा. चांगला एकदम मस्त मऊ झाला एकदम पीठ, आणि फुलून पण आलं आहे. आता त्याचे आपल्याला आहे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. पारी बनवायची आहे ना, तेवढेच आपण मापाचे गोळे करायचे. आता गोळे करता करता तुमच्याशी मी 2 मिनटं बोलते. आता कसं माहिती आहे का, आता तुम्हाला माहिती आहे मी आता आजारी पडली होती, आणि ते आजार पण कसं वेगळं होतं. आणि त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आता प्रॉब्लेम काय झाला आहे, आता मला बीपीचा पण त्रास होतो. म्हणून मी साडी आहे ना, साडी नेसायला मला आवडते. साडी तर मला खूप आवडते, आणि मी साड्या पण भरपूर घेते. तुम्हाला तर माहितीच आहे साड्या माझ्याकडे खूप असतात. आणि साड्या खरेदी करताना पण 10-10 साड्या खरेदी करते. एवढी मला साड्यांची आवड होती. पण आता काय झालं माहिती आहे का, साड्या नेसायला मला आता होत नाही आहे. असं समजा साडी नेसता नेसता पिन लावायला जरी गेला ना, तरी ते मला कसं असं गुदमरल्यासारखं होतो. म्हणून मी साडी नेसत नाही. साडी नेसायला पण मला आवडतं. पण म्हणून मला ताईने काय केलं माहिती आहे का, हे असे ताईने मला 3-4 ड्रेस असे हलके फुलके मागवले. म्हणते मम्मी तुला आता रोजच तुला आता व्हिडिओ समोर यायचं आहे, तर तू अशी कशी गाऊनवर मॅक्सीवर नको ना. मग हे आपले साधे सुधे असे ड्रेस ताईने मागवले मला.
म्हणून मी ड्रेस घालते आता. म्हटलं आता ते घालणार होते, नवीन घरामध्ये सुरुवात करणार होते. म्हणते मम्मी नवीन घरात जाणार, मॅक्सी नको, चांगलं नाही दिसणार, म्हणून मी ड्रेस मागवले ताईनी. तर तिकडे काय घालायचं ते आलंच नाही, वेळ नाही आली. आपण आपल्या जुन्या घरातच आलो. म्हटलं आता आपलं घालायचे नवीन ड्रेस. तर म्हटलं आता दिवाळीलाच घालते, साडी नको नेसायला. साड्या आता तरी पण आता मी कशामध्ये, आत्ता जेव्हा मी आजारी पडली ना, तेव्हा गावाला गेलेली ना, तेव्हा मी दरवाजावरच 7 साड्या घेतल्यात बघा. आणि 7 साड्यांची ब्लाऊज मी आता शिवायला दिलेली आहेत. ते आता साड्या मी नेसणारच आहे, तुम्हाला दाखवणार आहे नेसून. पण आता कसं माहिती आहे का, हे करता करता आहे ना जरा म्हणजे मला दमल्यासारखं होतं, थकल्यासारखं होतं. साडी नेसून होत नाही, साडी नेसून हे सगळं होत नाही. आणि असं होतं तुला असं या ड्रेसवर म्हणजे कसं माहिती आहे, असं सैल आहे ना सगळं, असं सैल म्हणजे असं काय वाटत नाही. बरोबर आहे. आणि घाम बिम येत नाही. साडीने कसं म्हणजे एकदम गच्च भरल्यासारखं वाटतं ना, त्याच्यामुळे दम गुटल्यासारखं होतो आणि घामाघूम व्हायला होतो. आणि ह्यानी कसं एकदम नॉर्मल वाटतं. म्हणून मी बघितलं घालून, काल पहिला घातला ना, काल मला एकदम फ्रेश वाटला. मी आज पप्पूला विचारलं, म्हणजे पप्पू मी कालचा ड्रेस घालते कालच्या सारखा. तर पप्पू बोलला का तुला आराम पडतो का त्यांनी, तर म्हटले हा. तर मग घालून दाखवला पप्पूला. हा म्हणजे कलर जरा वेगळा आहे, तो कलर वेगळा होता. अजून एक आहे बघा. आणि माझे साड्या ब्लाऊज शिवून झाले ना की दिवाळीमध्ये तुम्हाला 7 साड्या 7 दिवस नेसून दाखवणार आहे. चालेल. आणि ते बोलतील असं थोडं पाठवून आवाज कुठून येतोय माणसांचं बोलायचा? ते आपल्या वरती ठेवलेले आहेत ना माणसं, 1 महिन्यासाठी भाड्याने ठेवलेले आहेत ना, 1 महिन्यासाठीच आहेत ते. मग ते आता बोलतात त्यांना कशाला ना, आपलं सारखे म्हणजे 11 महिन्यासाठी आपण ठेवतो, तसे असले असते तर आपण बोललो असतो त्यांना. आता 1 महिन्यासाठी ठेवले, आता त्यांचे थोडे 7-8 दिवस बाकी आहेत, म्हणून आपण बोलू नाही शकत ना त्यांना, आवाज नका करू असं. आणि त्यांना माहिती पण नाही आमचं इथे शूटिंगचं काम चालतंय ते, नाही तर त्यांनी आवाज नाही केला असता. पहिले होते ना ते आवाज नाही करायचे, त्यांना माहिती आहे यांचं खाली शूटिंगचं काम चालू असतो, आपण आपला आवाज करायचा नाही. आणि तुम्हाला कसं वाटतं सांगा, मी बोलली जरा थोडीशी बडबड केली तुमच्याबरोबर. आणि मी कशी कमेंट वाचली ना आता, म्हणून आता बघा एकदा आजारी पडलं की मॅक्सी काय, ड्रेस काय आणि काय काय हे सगळं चालतं. बरोबर आहे असं. आता हा ड्रेस पण तुम्ही म्हणाल ना, हा ड्रेस पण आहे ना, हा ड्रेस 350 रुपयाचा आहे. तुम्हाला पण हलके फुलके असे ड्रेस घालायचे असतील ना तर तुम्ही सांगा, कमेंटमध्ये लिहा. मग ताईने कुठून मागवलेत ना ते तुम्हाला मी लिंक देते. पप्पूला कॅमेरा मारायच्या आधी आहे ना, पप्पूनी बघा इथे मी 3 करून घेतले. आता मी तुम्हाला लाटून दाखवते. हे असे गोळ्या करून घेतलेत बघा. पीठ लावायची पण गरज नाही आहे. अशी पोपी लाटून घ्यायची, जेवढी पातळ होईल ना तेवढी लाटायची. छोटे मोठे आपल्यावर आहेत, आपल्याला जेवढे पाहिजे ना तसं आपण करायचं. हे बघा खाली पाटाचा भाग दिसतो, कोरा एकदम आहे ना. आणि आपलं सारण बनवलेलं, सारण भरताना पण असा हात एक ठेवायचा, अर्ध्या पोपीवर असा हात ठेवायचा आणि असं सारण ओतायचं, म्हणजे सारण सगळीकडे पसरत नाही. 1 चमचा 1.5 चमचा असं सारण भरायचं बघा, असं पसरत नाही सारण सगळीकडे. आणि मग ते आपण करंजी मोडायची. आता मी पाणी पण लावत नाही, कारण आपलं प्रमाण आहे ना बरोबर झालेलं आहे पिठाचा. असं दाबून घेते. आता आपल्याला असं आपल्याला कसं गोल आकार येत नाही ना, तर मी आता नवीन आयडिया काढली आहे. आता मी बघा हे पूर्ण दाबून घेतलं आहे व्यवस्थित एकदम, सारणाबरोबर दाबून घ्यायचा. सारण भरलेलं आहे ना तिथपासून अगदी शेवटपर्यंत पोपी लाटाची दाबून घ्यायची. आणि मी वाटी बघा सारण भरलं आहे ना त्याच्या बाहेर अशी प्लेट ठेवायची, हे बघा म्हणजे गोल आकारासाठी. आणि त्याच्यावरती आता अशी कातणी फिरवायची, हे बघा. आणि आता आपली शंकरपाळी करंजी बघा आहे ना, म्हणजे एका आकाराचे येतात.
अर्धा किलोच्या करंज्या केल्यात बसून बघा एकटीने. आणि तुम्हाला दिसत आहेत का अर्धा किलोच्या करंज्या कुठे आहेत नाही. आणि कसे ठेवले आहेत बघा. ओला कपडा करून एकावर एक एकच कपडा आहे तो, एकावर एक टाकत असे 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 घुसवले बघा. सारण पण बघा पूर्ण संपला. पीठ बघा. आणि हे थोडंसं पीठ उरलंय ते कसं माहिती आहे, जरुरी आहे, उरणं जरुरी आहे. तेल तापलं काय नाही ते बघायला लागतो ना. त्यासाठी शेवटच्या करंजीचं ते असं कापलेलं ते थोडंसं राहिलंय बघा. म्हणजे एवढंच पीठ राहिलंय ते, बरं झालं उरलं ते. कारण का तेल तापलं का नाही ते बघायला लागतं ना, म्हणून. आता हे करंजे बघा अर्धा किलोचे कसे कसे ठेवले आहेत या प्लेटमध्ये. हे बघा ट्रेमध्ये जड झाले. म्हणजे चार थोडे थोडे कोण तळणार ना, पप्पूला तळायला नाही जमणार. पण मी आयडिया केली, म्हटलं एकावर एक ठेवते. एकावर एक कपड्यावर एकच कपडा आहे, घडी मारून आणला 4 पदरी आणि एकात खाली ठेवला, त्याच्यावर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या असं करून असे ठेवलेले आहेत. आता मी तुम्हाला हे सर्व तळून दाखवते. आता तुम्ही सांगा, इथे मी अर्धा किलोच्या करंज्या एका प्लेटमध्ये ठेवलेले आहे. आणि ते पण कसे माहिती आहे, हे बघा असे कपड्याचे एक एक घडी खोलून त्याच्यावरती खाली असे ठेवलेले आहे. त्याच्यावरती परत कपडा टाकलाय. म्हणजे 4 पदरी मी घडी मारल्या. हा धुवून कपडा चांगला स्वच्छ ओला करून घेतला आणि त्याच्यावरती अर्धा किलोच्या करंज्या मी आज एकटीने केल्या आणि मला 2.5 तास लागले बरोबर एका जागेवर बसून. आता मग तुम्ही सांगा, मी 2.5 तास साडी नेसून मी राहू शकते का एका जागेवर बसून? मग याच्यावर आहे ना, म्हणून मला काय वाटलं नाही. मी एकटीने आज एवढ्या करंज्या बनवल्यात अर्धा किलोच्या. मी मोजले नाहीत, पण आता आपण शेवटला बघूया. आणि तुम्ही पहिलं सांगा, बघता बघता तुम्ही सांगा की अर्धा किलोच्या करंज्या किती झाल्या असतील. हे 5 आहेत लाईनीत. हा, पण ते मला माहिती ना मी किती थर लावले आहेत. मी आपली एकटी माझ्या तंद्रीमध्ये मी करत होती, भरत होती. एका थर मध्ये 20 आहेत वाटतं. हा, असे 40, 2 थर असतील तर 40, 3 असतील तर 60 असतील. अच्छा. मी मोजलेले नाही आहेत. हा, म्हणजे मग तुम्ही सांगा, मग मी बिचारी 2.5 तास राहू शकते का साडीवर बसून? मग आणि हे एवढं पीठ उरलंय शेवटच्या करंजीचं. बाकी सारण संपलं, पीठ संपलं. म्हणजे बरोबर आहे की नाही, जेवढ्यात तेवढं सामान आणायचं आणि तेवढंच करायचं. नाही तर राहिलं राहतं. मग इकडे तिकडे पोड्या बांधून आहे ना, ते मग शेवटला फेकून देतात. सारण पण उरलं तर. आता माझं बरोबर झालेलं आहे. एवढं पीठ उरलंय ते आपण तेल तापलं काय बघूया. मी गॅस बारीक केलाय. पप्पू येईपर्यंत वाट बघत होती ना. तेल तापलेलं नाही आहे, नाही तापलंय. आणि हे कसं मम्मीला आवडतं, तर मम्मी आपली रेसिपी बनवणं मम्मीला आवडतं, जेवण बनवणं आवडतं. आम्हाला सगळ्याच गोष्टी आवडतात करायला. मी जरा एका बाजूने कमी पडली आहे आजारपणामुळे. नाहीतर मला कसलं टेन्शन नाही कामाचं, काम भरपूर करते. दिलो बघा कुठे चालली. दरवाजा बंद केलाय ना मी. जात ना जा. दिलो आपली शानी आहे. आता आपल्या कढईमध्ये बसतील तसे आपण सोडायचे. सोडताना हळू सोडायच्या, काळजी घ्यायची सोडताना. अशा एका बॅच मध्ये किती टाकणार आहे? 4-5 बसतील तेवढे टाकते. करंजी टाकल्यावर आहे ना 2-3 सेकंद त्याला हात नाही लावायचा आणि नंतर आपण ते फिरवायचे एक एक करून. छान कलर आला ना त्याला. हा, आता त्यांना उलटे सुलटे फिरवायची गरज नाही आहे. आता एक भाग आता असं भाजलाय ना, तसा तो खालचा भाग भाजला की आपण काढायचे. हा, कारण ते पातळ आहेत ना एकदम. मी कधी पण 2 झारी घेते, म्हणजे एक काढेपर्यंत, 2 काढेपर्यंत बाकीचे करपतात ना, म्हणून असं एकदाच झाऱ्यात काढायचंय. बघ आवाज येतोय का? मस्त एकदम कडक कडक छान दिसतात एकदम मस्त. तर अशी आता आपल्याला सर्व करायचे आहेत. आता सर्व तळून घेते. आता एवढे करंजे झालेत बघा, मस्त तळून काढले आहेत आणि चांगले भाजून काढलेत मी. असं नाही की कच्चे ठेवले आहेत. नाही तर माणसं कशी कलर यायला नको, मग तो दिसायला छान पाहिजे असं पण माणसाचं असतं. मग ते जरा कच्चे असतात, मग थोड्या दिवसांनी आहे ना ते मग जरा नरम पडतात. तर चांगले आपण भाजले ना असे गोल्डन कलर येईपर्यंत, तर ते कुरकुरीत राहतात शेवटपर्यंत.
आता हे करंजे किती झाले ते तुम्ही सांगा. हे तू सांग किती झाले. हे ताटात 58 असतील. हा, आणि ती 2 आहेत ना ते खाली चिकटतात ना कपड्याला, एकावर एक जास्त वजन झालं ना, मध्ये 2 चिकटले तर ते फुटले. ओके. हा, ते तेलातच फुटले. मी हळूच काढले ते म्हणजे फ्राय करून काढले. हा, आता हे आपण मोजूया किती झाले ते. ओके. तू मोज नाही याच्यामध्ये ट्रे मध्ये ठेव अशी लाईनीत मोजून लगेच. झाल्यावर दाखव. हा, अशी लाईनीत ठेव, मग लगेच मोजता येतील. गरम आहेत ना. गरम आहेत ना. हा, तर इकडे बघा, आज तुम्हाला करंजीची रेसिपी दिसणार आहे. आणि किती रेसिपी बनवली आहे बघा, है ना. तर टोटल झाले 45. ते वरचे 2 पकडून पण 45 झाले. हा, ते वरचे पण 2 पकडले पाहिजे. हे झाले 26 आणि हे झालेत काहीतरी बाकीचे. तर एवढे सर्व रेसिपी झालेली आहे. एवढी सगळी रेसिपी कोणी बनवली. चल आता एक फोडून दाखव कोणती तरी. तू नाही फोडून दाखवत. नाही, तू फोडून दाखव कोणती पण एक घे. हा, घे ती. तिथे पडेल ना, एक प्लेट घेते. प्लेट दे एक. आता बघा कशी झाली आहे. अजून गरम आहे. हा, वा वा वा, मस्त एकदम बघा कुरकुरीत. आवाज येतोय. छान ना. तर अशा प्रकारे रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि थंड झाल्यावर अजूनच कुरकुरीत होणार आहे. एकदम छान झाले, एकदम मस्त झाले आहे. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि अर्धा किलो मैद्याचे 45 झाले. आता तुम्ही पण बघा, अर्धा किलो मैद्याचे तुम्ही पण बनवा आणि किती झाले ते सांगा. सारण उरला नाही उरला त्याचं सोडा. कोण कमी भरतं, कोण जास्त भरतं, पण पिठाचे गोळे 45 झाले पाहिजे. बरोबर आहे. हा, आणि असं पण नाही की जाड आहे. बघा पातळ एकदम कवर बघा, एकदम पातळ आहे. ओके. आणि त्याच्यावर फोड्या बघा किती मस्त आले आहेत. अशी फोड्या आलेत ना की करंजी खायला कुरकुरीत असते. बरोबर. हा, एकदम मस्त छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा हा. आणि शेअर करा. आणि पटापट या दिवाळीला आहे ना माझी रेसिपी बघून करा. हा. मस्त मस्त कोणी कोणी केले ते पण सांगा कमेंट मध्ये.